कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. चित्ताकुलाच्या कणसगिरीत श्री महादेव देवस्थानाचो 25वा वर्धापन उत्सव 31 मार्चाक. कारवारच्या चित्ताकुला ग्रामपंचायत क्षेत्राच्या कणसगिरी हिंगा श्री महादेव देवाचो 25वा वर्धापन उत्सव सोमवार 31 मार्च 2025 आसून सकाळच्या विविध धार्मिक कार्यक्रमाक सुरुवात जातली. सकाळी 9 वाजताना गणपती पूजन, पुण्याह वाचन, प्रकार शुद्धी, शतकुंभ आवाहन पूजन, देवता स्थापन, शतकुंभाभिषेक, रुद्रवाहन पूजा, सांगणी आणि दनपारा 1:30 ते 3:30 वाजेपर्यंत अन्न संतर्पण कार्यक्रम जातलो. मनोरंजनाच्या कार्यक्रमात रात्री 10 वाजताना श्री महादेव नाट्य मंडळ कणसगिरी हेमी सादर करतले. श्री शिर्डी साईबाबा हेमगेल्या जीवनाचेर आधारित श्री संजय नाईक कणसगिरी हेम बरयले संगीत श्री साईनाथ अवतार या कोकणी नाटकाचो प्रयोग सादर करतले. या सगळ्या कार्यक्रमाक भक्तांक हजर रावन श्रीच्या कृपा प्रसादाचो लाभ घेवचो अशें देवस्थान समिती तर्फेन भक्तांक कळयला. कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. आता हुबळीच्या किमतीत घरात लागचे सगळे तऱ्हेचे फर्निचर मेळचे एकमेव ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. घरात लागचे फर्निचर ऑर्डरी प्रमाणे कर्ज मेळटले. टीव्ही स्टँड, किचन, बेड आणि इतर, शिवाय प्लंबिंग आयटम, सॅनिटरी, हार्डवेअर, डोर, प्लायवूड, लॅमिनेट, वॉटर टँक तसेच सोलार वॉटर फिल्टरची व्यवस्था असा. किमतीच्या बाबतीत हुबळी वयची गरज ना. त्याच किमतीत कारवारात मेळचे ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी, अपोजिट सुजुकी शोरूम, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. संपर्क नंबर 9082431025. जोयडा चांदवाडीत गणेश मंडळान आयोजित केल्लो हरिभक्त पारायण इंदोरकर महाराजालो कीर्तन कार्यक्रम यशस्वी. जोयडा तालुक्याच्या चांदवाडी हिंगा गणेश मंडळान आयोजित केल्ल्या हरिभक्त पारायण निवृत्ती इंदोरकर महाराज हेमगेल्यो कीर्तन सेवा रसिकांक खूप मनाक भावली. निवृत्ती इंदोरकर महाराज हे राजकारण, समाजकारण, संसार व्यसनमुक्त अशा अनेक विषयाचेर ते आपल्या कीर्तनांतल्यान समाज प्रबोधन करतात. धर्माच्या नावार दंगली घडवूक पळोवच्या नेत्याक इंदोरीकर महाराज हेमी फटकारून तरुण वर्गाक सल्लो दिवन अशा प्रवृत्तीक बळी पडनाकात असो संदेश दिलो. हे कीर्तन ऐकूक सुमार 5,000 पेक्षा जास्त भाविकां उपस्थिती लायली. खास करून आमदार आर.व्ही. देशपांडे आणि आमदार सुनील हेगडे हेमी हजर आशिल्ले. वादळी वाऱ्यान उदकात तुटून पडिल्ली विद्युत लायनीचे दुरुस्ती काम पूर्ण. दांडेली. गेल्ल्या आठवड्यात अचानक पावसान आणि वादळी वाऱ्यान तुटून न्हंयेत पडिल्ल्या 11 केव्ही प्रोजेक्ट 1 आणि 2 चे आणि काळी मार्गाचे विद्युत लायन दुरुस्ती काम पूर्ण जावन विद्युत संपर्क परत सुरळीत जाला अशें हेस्कॉमचे संबंधित इंजिनियर दीपक एन नाईक हेमी माहिती दिला. मार्च 25 तारखेक पडिल्ल्या पावसान वादळी वाऱ्यान काळी न्हंयेच्या क्रॉसिंग लायनीचेर व्हड आकाराचो आंब्याचो एक रूख पडिल्ल्यान विद्युत लायन तुटून न्हंयेच्या उदकांत पडिल्ली. तेजेन बोमनहळ्ळी, केदाळ, कुळगी आणि अंबिकानगर ग्रामपंचायत व्याप्तीच्या विद्युत संपर्काचेर परिणाम जाल्लो. ज्येष्ठ अधिकारी पुरुषोत्तम जी मल्ल्या हेमगेल्या आणि इतर अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनान केपीटीसीएलच्या कर्मचाऱ्यांक
सतत 2 दीस उदकांत मध्ये काम करून दुरुस्ती काम पूर्ण केले आणि 27 मार्चाक सांजेर 7:30 वताना विद्युत व्यवस्था सुरळीत करूंक यशस्वी झाले। या दुरुस्ती कार्याक रिव्हर याफ्टिंग बोट दिल्ले संतोष हॉटेलचे मालक विष्णुमूर्ती राव, बोट चालक उदेश हेमका हेस्कॉम तर्फेन धन्यवाद दिलात असे प्रसार माध्यमाक कळयला। बाल दूर होबड्रे नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर। तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्यांनी 1 वर्षा खातीर खास पॅकेज, तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत। अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।